आमच्या अक्का भागात टॉप जेवण बनवत्या, हॉटेल पेक्षा भारी चव. आज पावभाजी बनवत्या का बघतो. अक्का आज काय स्पेशल बनवत्या काय? बनवते. काय बनवू? पावभाजी बनवते काय? होय बनवते की. पाव पण मी आणतो की. मग चालते बनवते. लगेच अक्कान बटाट्याची सालटी सोलायला चालू केली आणि फुलोऱ्याची अडकलेली मुंडकी सेपरेट केली आणि वाटाण्याचा गोलदाना उडू नको टना टना ही सगळी मंडळी कुकर मध्ये घालून गॅसवर ठेवल्या. बघा कुकर मला शिजले की शिट्ट्या वाजून बोलवतो. काही शेना फिरून या थोडं. आम्हाला काय दम निघतोय का? बसलो की टक लावून. एक शिट्टी झाल्यावर अक्कान कांदा आणि टमाटो चिरायला घेतलं आणि शिजलेलं मटेरियल काढून पाणी नितळून घेतलं. कढईमध्ये तेल आणि बटर टाकलं आणि त्यात कांदा आणि टमाटो टाकून परतायला घेतलं आणि ह्यो कुकर मधनं काढलेला माल रगडायला चालू केलं. गरीबाचा स्मॅशर घ्या सांभाळून आणि एक एक करून सगळं मसाला कढईमध्ये उधळलं. झाली की भाजी तयार. खमंग असं वास यालता घरातनं. सगळं झाल्यावर कोथमीर इसकडून घेतली. मी ठरल्याप्रमाणे पाव घेऊन आलो की आणि झाली की आमची पावभाजी तयार. काय क्वालिटी झाल्या राव, एकदम भागात टॉप. बाळा कशी आहे रे पावभाजी? भागात टॉप.